मी जेव्हा सकाळी माझ्या मिस्टरांसाठी डब्बा बनवते ती सकाळ माझ्यासाठी खूप छान असते आणि तो डबा जेव्हा रिकामा होऊन घरी परत येतो तेव्हाचा आनंद तर वेगळाच असतो. कोणाला आवडणार नाही आपण दिलेला डबा अगदी रिकामा होऊन घरी परत आलेला. आणि म्हणूनच आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला माझ्या मिस्टरांची आवडती डिश दाखवणार आहे, सोया चंक्स करी, आणि ती सुद्धा मॅगी मसाला मॅजिक वापरून. हा मसाला वापरल्यामुळे आपला डब्बा कमाल बनणार आहे आणि त्याची चव सुद्धा युनिक असणार आहे. मी इकडे 2 कप सोया चंक्स घेतलेले आहेत. एका बाजूला मी पाणी सुद्धा उकळून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी आपण ह्या सोया चंक्समध्ये घालून 15 मिनटं बाजूला ठेवणार आहोत. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. त्यात आपण आता 3 टेबलस्पून एवढं तेल ॲड करायचं आहे. इथे एक दालचिनीचा तुकडा घालूया, 7-8 काळी मिरी, 1 तमालपत्र. आता याच्यात 3 बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. कांदा आपण 2 मिनटं शिजून द्यायचं आहे. इथे मी 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. आता यात घालूया चवीप्रमाणे मीठ, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून. आता इथे अर्धा टीस्पून एवढी हळद घालून घेऊया, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 2 टीस्पून धणा जिरा पावडर. आता मिक्स करून घेऊया. इकडे मी वेगवेगळे मसाले घातलेले आहेत, पण सगळ्यात इम्पॉर्टंट मसाला आहे मॅगी मसाला मॅजिक. हा मसाला मात्र आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे. हा मसाला घातल्यामुळे आपली नॉर्मल जी सोया चंक्स करी आहे ती एकदम कमाल होणार आहे. आता आपण घालूया 2 बारीक चिरलेले टोमॅटो. हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला झाकण लावून हे 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचे. इथे आपले कांदा आणि टोमॅटो छान शिजलेले आहेत. आता त्यात आपण घालणार आहोत 1.5 टेबलस्पून कांदा आणि खोबऱ्याचं वाटण. आता छान मिक्स करूया. आता आपण ह्याच्यात साधारणतः अर्धा कप एवढं पाणी घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकण ठेवून आपण 5 मिनटं ह्याला वाफ देणार आहोत. आपली कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही तयार आहे. आता हे जे सोया चंक्स आपण घेतलेले आहेत ते आपण ॲड करून घेऊया, मिक्स करून घेऊया. 1 कप एवढं पाणी घातलेलं आहे, मिक्स करूया. आता आपण ह्याला झाकण लावून 10 मिनटं शिजवून घेऊया. सोया चंक्स जे असतात ना त्याला एक विशिष्ट अशी चव असते आणि एक वेगळंच टेक्स्चर असतं आणि त्यामुळेच ह्याच्यात योग्य मसाला जाणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच आज मी वापरणार आहे मॅगी मसाला मॅजिक. हा जो मॅगी मसाला मॅजिक आहे त्यात 10 वेगवेगळ्या प्रकारचे खडे मसाले छान भाजून अगदी व्यवस्थित दळून घेतलेले असतात आणि त्यामुळेच प्रत्येक पदार्थाची चव ही उत्कृष्टच लागते. माझ्या घरी मी मॅगी मसाला मॅजिक सगळ्या पदार्थात वापरते आणि त्यामुळे ते पदार्थ खूप उत्तम होतात, चविष्ट होतात. आता उदाहरणच द्यायचं झालं तर अगदी सगळ्या प्रकारच्या डाळी, भाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे भात ह्याच्यात मी हा मसाला अगदी आवर्जून वापरते. आपली ही सोया करी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता मी ह्याच्यात मॅगी मसाला मॅजिक घालणार आहे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण हा मसाला घालतो तो गॅस बंद करायच्या 2 ते 3 मिनटं आधी आपल्याला घालायचं आहे. भरपूर कोथिंबीर आपण घालून घ्यायची आहे, मिक्स करूया आणि आता झाकण लावून 2 ते 3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण उघडून पाहूया. खूप सुंदर सुगंध सगळीकडे दरवळतोय. मसाल्यांचं अगदी परफेक्ट असं मिश्रण झालेलं आहे. ह्या करीला सोया चंक्स करी म्हणण्याऐवजी मी म्हणेन सोया कमाल करी. आता मी ही टेस्ट करणार आहे. खूप चविष्ट मॅगी मसाला मॅजिक. माझे रोजचे सगळेच पदार्थ असेच कमाल बनवतात. अशा प्रकारे आपली सोया चंक्स करी तयार आहे. आता मी टिफिन पॅक करणार आहे. अशा तऱ्हेने आपला डबा भरून झालेला आहे आणि तो घरी रिकामा होऊन येण्याची मी वाट पाहते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ती आम्हाला सांगायला मात्र विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.